आता आपण कन्यापूजन करून घेऊया। ही जी ओंजळ आहे एवढ्यात बसणारे जे आहे ते आपलं आहे, याच्यावरती जेव्हा फ्लो आउट होतं कसं आहे माहिती का, सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग कधीच आणता येत नाही। त्यांचा सगळ्या म्हणजे तळागाळातल्या किंवा ज्या दुर्लक्षित आहेत त्यांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे। हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आहे अष्टमी आणि आजचा रंग आहे मोरपंखी। माझ्याकडे काही ड्रेस नव्हता तर म्हटलं ही साडी मी खूपदा घातलेली पण जाऊ देत, म्हटलं चला काही होत नाही। आणि ही अशी साधी सिंपल साडी मी घातलेली आहे। तर आज काहीतरी स्पेशल असणार आहे, स्पेशल इन द सेन्स की अष्टमीला कन्यापूजन असतं। तर कन्यापूजन असणार आहे पण जरा असं वेगळ्या पद्धतीनं, ते कसं असेल काय त्यासाठीची खरेदी हे सगळं तुम्हाला या व्लॉग मध्ये पाहायला मिळेल। त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा। आणि चला तर मग आता जास्त बोलायला नको कारण पुढे बरीचशी कामं आहेत आणि थोडीशी अवघड आणि वेळखाऊ पण आहेत। तर चला। तर आज ज्या चांगल्या कामासाठी आपण जाणार आहोत ना, मला वर्षांना जी कन्सेप्ट सांगितली, जी काही माझ्याशी बोलली ना, मला आज खरंच प्राऊड फील होतं की ही एवढा चांगला सकारात्मक विचार करते। स्त्रीला ओळखलं त्यांनी। तर आलोय आपण मार्केटमध्ये आणि बघूया आता काय काय शॉपिंग करायची आहे। तसं तर लिस्ट खूप मोठी आहे पण जे मिळतं ते घेऊन जाऊ, जे अतिशय इसेन्शियल आहे आणि एका ठिकाणी आपल्याला जायचं त्यासाठी शॉपिंग करतोय आपण। बघा शॉपिंग बऱ्यापैकी झालेली आहे। सो आता आपण एका एक्साइटच्या ठिकाणी जाणार आहोत। झाली आहे तयारी, तिथे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल ऍक्च्युली काय घेतलं आहे, कशासाठी घेतलंय ते। तर खूप सारे तर आलोय आम्ही घरी खरेदी करून आणि काय खरेदी केलं ते दाखवते। ऍक्च्युली आम्ही जिथे जाणार आहोत तिथली स्ट्रेंथ आहे 30 आणि त्या अनुषंगाने मग इथं तुम्हाला दिसत असेल 30 नोटबुक आहेत आणि त्यासोबतच इथं एका पॅकेटमध्ये 20 प्रमाणे पेन आहेत आणि रबर बँड आणि हळदी कुंकू साखर जे काही त्यांनी अलाऊ केलं तर, अदरवाईज हे वापसच हे करावं लागणार। म्हणजे तिथल्या जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते पाळूनच आपण करणार आहोत। पण एक कन्यापूजनाचा निमित्त आहे खरं सांगायचं म्हणजे, त्या निमित्तानं आपल्याकडनं काहीतरी थोडंसं डोनेशन व्हावं ह्या हिशोबाने। आणि इकडे तुम्हाला दिसत असेल तर याच्यात आहेत फ्रुट्स। तर हे एवढं घेऊन आम्ही जातोय। काहीतरी म्हणतात ना की म्हणजे अष्टमीला मुलींना काहीतरी दान करावं, तर मग विचार केला की चला मग मुलींना दान करायचं तर अनाथ आश्रमातल्या मुलींना का नको, कारण आपण जिथे जातोय ते बालिका अनाथ आश्रम आहे, मुलींचा अनाथ आश्रम आहे, तिकडे जातोय। त्यामुळे पाहत राहा। चला आता
कुठे जातोय काय ते तुम्हाला दिसेलच. चला. तर बघा, सुरुवातीपासून वर्षाचे विचार होते की बाबा काहीतरी माझ्याकडनं सामाजिक कार्य करावं किंवा काहीतरी चांगलं करायची, उदात्त करायची तिची इच्छा होती. पण त्यावेळेस आर्थिक म्हणजे सोर्स पण नव्हता आणि स्वतः कमाई केलं आणि ते काहीतरी समाजासाठी केलं तर त्यात वेगळा आनंद असतो. आणि कसं आहे माहिती का, सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग कधीच आणता येत नाही. आपली इच्छा भरपूर असते पण आपणच कमवत नसतो, आपण कुठल्या तोंडाने कोणाला काय म्हणणार असंही असतं. आणि तुम्हाला तर आमचा प्रवास सगळा माहितीच आहे की आम्ही कसं कसं इथपर्यंत आलोय ते. तर मला आनंद आहे की तिने तिच्या स्वकमाईतून काहीतरी सामाजिक काम करायचा प्रयत्न करते, सोशल वर्क करायचा प्रयत्न करते. यस, फायनली पोहोचलोय आपण. इथे तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे अवनी. आणि चला आता आतमध्ये जाऊया आपण, पुढचं जे काही असेल ते पाहायलाच तो. तर श्रीमंत सरकार एंट्री करतायत तिथं आणि पाहू शकताय तुम्ही किती सुंदर इमारत आहे आणि विस्तृत आहे एकदम. अगोदर ही आम्ही ज्या भागात राहायचो तिकडं होती, परंतु तिथं गेल्यानंतर समजलं की थोडंसं पुढं जावं लागेल म्हणून. म्हणजे कात्यानीला जायचा जो रोड आहे त्याचा एक फाटा तिकडे फुटतो कात्यानीकडे आणि एक इकडे. तर एकदम रोड टच आहे, त्यामुळे तुम्हाला शोधायला काहीही अवघड जाणार नाही. अवनी असं नाव आहे संस्थेचं, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा तरी कधी वाटेल तुम्हाला की काहीतरी डोनेशन करायचं आपल्याला मुलींसाठी वगैरे, तर अशा वेळी नक्की या. खूप सुंदर आहे आणि मेन म्हणजे तुम्हाला आत्मिक समाधान लाभेल. आम्ही गेल्याबरोबर सगळ्या मुलींना त्यांनी बोलवून घेतलं आणि खूप छान वाटत होतं खरं सगळ्यांशी भेटून. तुम्हाला दिसत असेल येतात सगळ्याजणी. तर पाहू शकता इथं किती छान अशा गोंडस मुली आहेत आणि लिटरली म्हणजे मला तरी एवढं भारी वाटलं त्यांचे चेहरे पाहून. म्हणजे एक प्रकारचा आपलेपणा आहे. आणि किती जणी आहे तुम्ही सगळ्या? 27. म्हणजे अप्रॉक्स आम्हाला 30 सांगितलं होतं आणि मला खरंच खूप भारी वाटते की आपण हा डिसिजन घेतला, बरं झालं म्हणून. तर चला थोडासा गप्पा मारते यांच्यासोबत आणि त्यानंतर मग आपण कन्यापूजन करू. अरे तुमच्या आश्रमाचे नाव पण अवनीच आहे ना? किती क्यूट आहे ना. हाय करते ना, सेकंड कर. हाय अवनी, माझं नाव श्री आहे. या इथे या ज्या मुली आहेत त्यांची सगळ्या जणींची श्रीला ओळख करून देत होते मी आणि खूप छान तो हसत होता, काही जणींना लाजत होता, तुम्हाला दिसत असेल. आणि खूप आपलेपणाने मुली त्याच्याशी बोलत होत्या, हाय श्री, हॅलो कसं आहेस म्हणून. पण असेच हाय, माझं नाव दीदी. वाव, किती क्यूट क्यूट दीदी. हाय, माझं समृद्धी. वाव, मस्तच की. हाय, माझं नाव अनुष्का. वाव, किती छान छान नाव आहेत ना. हाय, माझं नाव अर्चना. वाव, मस्तच. श्री. हाय, माझं नाव सानिका. हाय, माझं नाव गीता. हॅलो गीता दीदी म्हण ना. हॅलो गीता दीदी. लाजायला लागलाय. हाय, माझं नाव श्रेया. आणि तुझं सांग ना. तुझं? तर औक्षणाचं ताट रेडी आहे. मी थोडस घरी येऊन आणलं होतं पण त्यापेक्षा सुद्धा खूप प्रॉपर सेट केलंय. तर आता आपण कन्यापूजन करून घेऊया. आणि काही सिक्युरिटीच्या गोष्टी असतात त्यामुळे आपण फेस कुणाचाही दाखवत नाही आहोत, जस्ट तुम्हाला पूजन दाखवेल. बघा इथे पाय वगैरे धुवू नाही शकत आपण, तर रुमालाने जस्ट पुसून घेऊ आणि मग नंतर हे करू. काही मर्यादा पडतात, कसं असं थोडंसं संस्थेमध्ये येऊन गोष्टी वेगळ्या असतात, तुम्ही समजू शकता. बाकी सगळे सुज्ञच आहेत. तर अगोदर पुसून घेऊया आणि 9च कुमारिकांचं करूया आपण, बाकीच्यांना गिफ्ट्स देऊ. खरं तर विधिवत कन्यापूजन करताना सुरुवातीला एक ताट घेऊन त्याच्यामध्ये कन्येचे पाय ठेवायचे आणि पाण्याने धुवायचे, नंतर दुधाने, त्यानंतर पुन्हा पाण्याने आणि व्यवस्थित नवीन कपड्याने ते पुसून घ्यायचे असतात. आणि स्वच्छ कपड्यावरती परत पाय ठेवून नंतर मग कुंकू वगैरे लावायचं असा नियम आहे. परंतु बघा काही रिस्ट्रिक्शन्स पडतात जेव्हा आश्रमात वगैरे तुम्ही जाता, तर त्यामागची भावना महत्त्वाची, कारण की ते दुधाने वगैरे पाय नाही धुऊ देत, त्यामुळे काही गोष्टी थोड्याशा स्किप केल्या आहेत. तरी तर मी सोबत आणलेलं जे कुंकू होतं त्यासाठी सुद्धा त्यांची परमिशन घेतली आणि त्यानंतर मग हे पूजन केलेलं आहे. तर चला आता औक्षण करून घेऊया. हळदी कुंकू लावून साखर वगैरे भरू
आणि मी काही कारणास्तव म्हणजे जसं की फॉर सिक्युरिटी रिझन चेहरे नाही दाखवू शकत, कारण इथला प्रोटोकॉल तसा आहे आणि मला सुद्धा ते योग्यच वाटतंय. त्यामुळे आता इथला यानंतरचा विधी जो आहे तो मी थोडासा म्हणजे नाही दाखवू शकत. तुम्ही समजून घ्या, माझं मी करून घे. तर या इथे सगळं काही असेल नाही मला माहिती नव्हतं, त्यामुळे हळदी कुंकू साखर मी घरी येऊन आणली होती आणि त्यांनी मला खरंच खूप छान ताट सजवून दिलं. आणि इथं औक्षण करण्यासाठी मी हळदी कुंकू वगैरे लावती आहे सगळ्या मुलींना, पाहू शकता. 6 ते 18 पर्यंत असतात इथं अलाउड. 18 नंतर मग मुली कमवा आणि शिका या अंतर्गत स्वतःचे शिक्षण पूर्ण करतात असं ना. हा हा हा. प्रत्येक वेळी थँक्यू म्हणते. ऍक्च्युली मी खरं थँक्यू म्हणायला पाहिजे तुमच्या. तर या इथं तुम्हाला दिसत असेल बघा, श्री मला मदत करतोय हे सगळं व्यवस्थित सॉर्टिंग करायला आणि एक एक तयार करून देतोय तो मला, जेणेकरून मला सोपं जावं या हिशोबाने. आणि मला त्याला ह्याच्यात सामावून घ्यायला प्रचंड आवडतं, तुम्ही पाहू शकताय. तर बघा बाकीच्या मुलींसाठी सुद्धा आणलेल्या आपण स्ट्रेंथ जेवढी सांगितली होती त्यांनी तीच, तर त्या हिशोबाने आणलेल्या गोष्टी आणि इकडे ठेवलेल्या आहेत. तर आता चला निघूया आपण. खूप छान वाटलं खरं तर, आणि म्हणजे शब्दात नाही सांगू शकत मी की आत्ता माझ्या फिलिंग्स काय आहेत ते, कारण काहीतरी आपण प्रत्येकजण समाजाचं देणं लागतं. आणि तुम्हाला सुद्धा या संस्थेला जर काही व्हिजिट द्यायची असेल, काही गिफ्ट द्यायचं असेल, काही भेट द्यायची असेल किंवा बर्थडे सेलिब्रेशन करायचं असेल, तर मी इथल्या जे मेन आयोजक आहेत त्यांना विचारून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस जो काही आहे तो विचारून मेन्शन करेन, जर त्यांची परवानगी असेल तर नक्कीच. म्हणू नका, कारण का माहिती का, ते खूप अवघडल्यासारखं वाटतं. थँक्यू नका म्हणून प्लीज. उलट मीच असं म्हणायला हवं की बरं तुमच्यासोबत एवढा तरी वेळ स्पेंड करायला भेटला ते खूप छान. नाहीतर असं नाही की म्हणजे थँक्यू म्हणजे ते खूप फॉर्मल झालं. बरोबर का, थँक्यू, वेलकम, गुड आफ्टरनून, गुड इव्हनिंग, हे सगळे असे ते वरवरचे रिलेशन्स असतात, ते इथून नसतात. बरोबर. आईला कधी म्हणतो का आपण ताईला थँक्यू म्हटलं सगळ्यांना तुम्हाला. पुन्हा मी नक्की येईल ना. चला, बेस्ट लक फॉर युअर. खूप चांगला अभ्यास करा, मोठे अधिकारी व्हा सर्वजण. बाय बाय. चला बाय बाय. चला आता कसं वाटतं तुम्हाला हे कन्यापूजन ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अगदी साध्या सुद्धा पद्धतीने, शास्त्रोक्त वगैरे असं काही नव्हतं. फक्त माझी इच्छा होती की त्यानिमित्ताने का होईना कन्यांचा सगळ्या म्हणजे तळागाळातल्या किंवा ज्या दुर्लक्षित आहेत त्यांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. त्यासाठी आपण आलेलो. फुल नाही, फुलाची पाकळी जास्त नाही, थोडं क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे मला तरी वाटतं की आपण प्रत्येकाने आत्मिक समाधानासाठी काहीतरी करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्याला पण वाटतं की हा आपण काहीतरी करतोय बाबा. स्वतःसाठी तर सगळेच जगतात. आलोय आम्ही घरी. तर आलोय आम्ही आताच घरी. कसं वाटलं श्री तुला? खूप म्हणजे खूप छान. काय छान वाटलं तिथं. किती छोटी दीदी पण होती ना एक, अवनी म्हणून, है ना, क्यूट होती की नाही. काय काय तुला किती लाईक करत होते रे? खूप. काय म्हणत होते तू येताना? काय म्हणत होते येताना? आईस्क्रीम रेडी. तर आपल्याला उशीर जरासा झाला होता जायलाच आम्हाला शॉपिंग करून, मग नंतर आणि त्यानुसार टायमिंग पण दिलं होतं त्यांनी. हो, लेट झालेला आम्हाला. तर काही मर्यादा पडतात बघा. कसं बाहेर जाऊन तुम्ही करता ज्यावेळी शूट, तर काही फेस वगैरे रिव्हील नाही करतायत फॉर सिक्युरिटी पर्पज. त्यांची सुद्धा सुरक्षा महत्वाची असते. त्यामुळे समजून घ्या, प्रॉपर रिच्युअल्स जे असतात
त्याप्रमाणे केलेलं आहे कन्यापूजन. पण तुम्हाला काही गोष्टी दाखवता आल्या नाहीत आम्हाला, कारण चेहरा दिसू नये यासाठी, त्यामुळे समजून घ्या. आणि आम्हाला तर खूप छान वाटलं, आजचा दिवस मस्त गेला आणि असं वाटलं की नवरात्राचा 9 दिवस उपवास केला त्याचं सार्थक झालं. आणि मला यांनी या निर्णयात पाठिंबा दिला, त्यामुळे मला आणखी जास्त छान वाटलं की चला बाबा खंबीरपणे कोणतरी आहे मागे म्हणून. आपण बऱ्याचदा ठरवतो हे करायचं ते करायचं ते करायचं, पण कसं असतं त्यामध्ये घरातल्या सगळ्यांची साथ असणं सुद्धा गरजेचं असतं, नाहीतर मग त्याला काही अर्थ उरत नाही, ती इच्छाच राहते. तर सत्यात उतरवण्यासाठी पाठिंबा सुद्धा तितकाच गरजेचा असतो. आणि मी यांना जस्ट बोलून दाखवलं की आपण कन्यापूजन असं करूया का म्हणून, कारण थोडं मला वाटलं की बाबा त्यांना कोण करणार आहे ना, आपण इथल्या कॉलनीतल्या मुली वगैरे ज्यांच्यात सुबत्ता आहे ते सगळ्यांनाच बोलवतो करतो, पण त्या मुलींना हे काय आहे हे सुद्धा बऱ्यापैकी माहिती नव्हतं. आम्ही त्यांना ते समजावून सांगितलं की काय असतं कन्यापूजन. आणि म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस हिनं कन्सेप्ट मला सांगितली ना त्यावेळेस मला खूप आवडली. म्हणजे काय मी परमिशन द्यायचा काही विषयच नव्हता बरं का, कारण एवढी छान कन्सेप्ट होती आणि काहीतरी उदात्त काम करायचा विचार यायचा, विचार आला हीच मोठी गोष्ट आहे. त्याच्यात हे सत्यात एवढं जास्त मोठा आहे अशातला भाग नाहीये. फुल नाही फुलाची पाकळी, सुरुवात कुठून तर व्हावी म्हणून मी बस. आणि प्रत्येकाने हवा असा की हवा असं अपेक्षा आहे, म्हणजे काय करायला पाहिजे काहीतरी. आपण समाजाचं देणं लागतो, म्हणजे समाजात राहतो या अर्थी आपण सुद्धा त्याचं काही देणं लागतो. आणि प्रत्येकाने आपला थोडा थोडा खारुताईचा वाटा उचलला, प्रत्येकाची सामाजिक जबाबदारी आहे, सगळेजणच आनंदी होऊन जातील असं मला वाटतंय. त्यामुळे मग जास्त नाही, थोडंफार काही केलेलं बरं असतं आपल्या स्वतःसाठी सुद्धा ते. कारण ही ओंजळ आहे ना, ते नाना पाटेकरचा डायलॉग आहे बघा, मी खूपदा ऐकलेला आहे. पाणी फाउंडेशनच्या वेळेस त्यांनी तर बोललेलं होतं की ही जी ओंजळ आहे एवढ्यात बसणारे जे आहे ते आपल्या याच्यावरती जेव्हा फ्लो आउट होतं, म्हणजे याच्यावर जेव्हा आपण बसवायचं बघतो तर ते भरून खाली व्हायला लागतं, पडायला लागतं आणि ते वेस्टच जातं कुठल्या ना कुठल्या. मग आपल्या भौतिक गरजा वाढलेल्या असतात, जसं की मला आता मी ही साडी माझी समजा 1000ची आहे, तर मला 2-3 हजाराची, 4 हजाराची, 10 हजाराची पैठणी हवी, यामध्ये आपण ते घालतो, म्हणजे कुठे ना कुठे जातच ना. तर मग ते चांगल्या रूटने गेलं तर ते बरं असं कुठेतरी वाटतंय. बाकी जास्तीचं म्हणजे काय ते तुम्हाला लेक्चर द्यायचा अजिबात उद्देश नाहीये. सगळ्यात महत्वाचं मानसिक समाधान आहे, आत्मिक समाधान आहे महत्वाचं. त्यासाठी हा छोटासा प्रयत्न. त्या ठिकाणी गेलो आम्ही, तर एक प्रसंग सांगायचा जर बोललो तर ना, वर्षा म्हणजे एवढं प्रेमाने त्यांच्याशी बोलत होती आणि सुरुवातीला त्यांनी मॅडम मॅडम म्हणत होत्या, पण हिनं एवढं त्यांच्याशी मिक्स झाली का मॅडम बिलकुल म्हणायचं, मी काय मॅडम वगैरे नाही, मी तुमची मोठी बहीण आहे, ताई म्हणावाला असं बोलली. त्यामुळे ते इतके छान मिक्सअप झाले. आणि ही ज्या वेळेस त्यांचे पाय धुत होती ना, पुसून घेत होती ना, प्रत्येक जण थँक्यू म्हणायला. आणि एका मुलीच्या तर डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं, तिनं म्हणजे कंट्रोल करता आला नाही. म्हणजे त्यांना हे वाटले की बाबा पाय पुसणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे असं त्यांना वाटलं त्यांच्या दृष्टीनं. त्यामुळे त्यांना येते वेळेस सुद्धा 4-4 वेळा बाय बाय करत होते, विचार करा. यावंसं वाटत नव्हतं. खूप छान एकदम. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आय होप तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त हा व्लॉग शेअर करा. तर चला मग या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटतो तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.